मध्ये मुलांना घालून आपल्यावर किती फायदा आहे या क्षणी तुम्हाला मी काही अवघ्या शब्दात सांगितलेलं आहे. मी जास्त काही बोलणार नाही, पण त्याचप्रमाणे अनेक फायदे आहेत. नुकसान तर अजिबात नाही, फायदेच फायदे आहेत. पण ही शाळा आपली आहे. सरकारने तुम्हाला का शाळा दिलेली आहे? कारण तुमच्यावर खर्चाचा बोजा येता कामा नये. कारण आपण सकाळी जर कामाला जर गेलो तर रात्री आमची चूल पेटवायची. अशा परिस्थितीत आपण जर 4 पैसे त्या मुलावर खर्च करण्यासाठी, जर पेट्रोल आणि येण्या जाण्यासाठी वेळ करण्यासाठी घातला तर काय देऊ आपण? काय आहे या शाळेमध्ये? म्हणून माझी परत तुम्हा सर्वांना हात जोडून एक विनंती आहे की हा विचार तुम्ही नक्कीच करा, जसं मंगेशनं सांगितलेलं आहे. आणि शिक्षण संस्थेमध्ये कधीही राजकारण आणू देऊ नका. कारण शिक्षण ही एक बुनियाद आहे आणि खास करून प्रायमरी जी स्कूल जी आहे ती संस्काराचं शिक्षण देणारं ही एक वास्तू आहे. या वास्तूचा मान आणि अभिमान राखा आणि त्या अभिमानाबद्दल आमच्या मुलांना 4 अक्षर देऊन त्यांना एक उत्तुंग एक शिखर करण्यासाठी, एक करिअर घडवण्यासाठी त्यांना आधार करा. कारण ह्या मला वाटतं या मागील वाडीच्याच आणि या चिरकुटच्या भागातच किंवा या कोणीच्या भागातच मला वाटतं 250 किंवा 300च्या वरती घरं आहेत. त्यातलं आपण 1/3 सुद्धा घेतलं, 30% सुद्धा घेतलं, प्रत्येक घरामध्ये आता मुलं आहे. 4थी पर्यंत हे बालवाडीपर्यंत हे जर आपण जर विचार जर केला तर ह्या सगळ्या काही गोष्टी शाळांचा एक दर्जा वाढू शकतो. जवळजवळ हे शाळेचे आम्ही 4 वर्सां पयलू 50 वर्सां जाली म्हणून आम्ही मोठी फंक्शन केल्लें. तितूंतल्यान आतां परत 54 जावं 55 इयर्स जाले आसतले. अशी ती शाळा चालू उरची म्हणून सगळ्यांची अपेक्षा आमच्या वाड्या वयल्या लोकांची. आमच्या 3 वाड्या मेळून हांगा एक शाळा सद्या चालू आसा, चिरकुटे, मागीरवाड्या आनी कोन्या. पूण चडांत चड भुरगीं मागीरवाड्याची जातात. ही भुरगीं अशीच चालू रावची, अशीच भुरग्यांक ह्या शाळेंत हाडपाक सगळ्यांनी पालकांनी प्रोत्साहन दिवचें. जे आतां हेचे फुडें सुद्दां हे शाळेंत येवपाक जाय तांकां सगळ्यांनी पालकांनीच न्ही तर वाड्या वयल्या सगळ्यांनी तांकां एकजूट करून हाडपाचो प्रयत्न करपाक जाय. आनी सगळ्यांक सांगून हें करीत जाल्यारूच ही फुडें ही शाळा चालू उरतली.